सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आज खायला अशी चमचमीत आणि कमी साहित्यातली वजरी फ्राय बनवणार आहोत। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। ही वजरी घेतलेली आहे शिजवून, स्वच्छ धुवायची, अगदी 10-12 पाण्यातून, गरम पाण्यातून धुवायची, पीठ लावायची, अगदी स्वच्छ धुवून काढायची आणि कुकरमध्ये थोडंसं तेल, कांदा, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ टाकून परतून घ्यायची आणि कुकरला झाकण लावून 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या। हा कांदा घेतला आहे आपण, एक बारीक कापून, एक टोमॅटो, हा कांदा लसूण मसाला, हळद लागणार आहे आपल्याला, थोडीशी मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि कोथिंबीर घेतलेली आहे आपण। आणि इकडे कढई तापत ठेवले आणि तेल टाकले, त्याच्यात तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त। मीठ आपण घेतलं नाही कारण शिजवताना मीठ टाकलेलंच आहे, तर लागलं तर टाकायचं। तर कांदा टाकून घेऊया आपण। कांदा थोडा लाल झाला की आपण टोमॅटो टाकणार आहोत। गॅस मी फास्टच ठेवलेला आहे, पटकन होते ही। ह्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटण पाहिजे असलं तर वाटण पण तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये, नसलं तरी चालतं। आपण परतून घेऊया 2 मिनटं कांदा। आता आपण किंचित मीठ टाकूया कांदा भाजण्यासाठी। ज्यावेळेला आपण कुकरला लावतो त्यावेळेला पहिलं तेल टाकायचं, कांदा टाकायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची, चांगलं भाजून घ्यायचं। नंतर वजरी टाकायची, हळद मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं नाही, झाकण लावून 6-7 शिट्ट्या काढून घ्यायचं। छान शिजते वजरी। कांदा आपला बऱ्यापैकी लाल झाला, टोमॅटो टाकून घेऊया। टोमॅटो पण चांगला आपण मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया। टोमॅटो कांदा आपण चांगला भाजून घेतला आहे। थोडीशी हळद टाकूया, पहिले आपण हळद टाकलेली आहे शिजवताना। कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, तशी काही आवश्यकता नसते, मिरची पावडर असली तरी चालतं। मिरची पावडर टाकूया, ज्याप्रमाणे आपण कमी जास्त तिखट खातो त्याप्रमाणे टाकायचे। धना पावडर टाकायची, 1 छोटा चमचा, जिरा पावडर छोटा चमचा, छान हलवून घ्यायचे। थोडीशी कोथिंबीर टाकूया फोडणीमध्ये। आता आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि ही वजरी टाकून घ्यायची आपल्याला शिजवून घेतलेली। छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मध्यम आचेवरती, एक 4-5 मिनटं। छान परतून घेतले आपण मस्तपैकी, 5 ते 6 मिनटं अगदी परतून घ्यायचं। याच्यामध्ये पाणी टाकायची आवश्यकता नसते आणि वजरी शिजवताना पण पाणी टाकायची आवश्यकता नसते, त्याला अंगच पाणी सुटतं भरपूर। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया। मिक्स करून घ्यायचं। खूप छान लागते ही वजरी, सिंपल पद्धतीने, वाटण नाही, काय नाही टाकायचं ह्याच्यामध्ये। काढून घेऊया। गरम गरम वजरी फ्राय तयार आहे खाण्यासाठी। भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा पावाबरोबर अतिशय छान लागते आणि शिजवून घेतल्यानंतर वेळ लागत नाही फारसा। हे आता मी कढईमध्ये केले, तर तुम्ही तव्यामध्ये पण फ्राय करू शकता, खूप सुंदर लागते। तर नक्की तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा, अशीच वजरी ट्राय करा
व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.